राज्यामध्ये आता बनावट कफ सिरपवर कारवाईचा धडाका सुरू झालेला आहे। पुण्यामध्ये FDA कडनं खोकल्यावरच्या औषधांचा साठा जप्त केलेला आहे। रेडिनेस्क फार्मास्युटिकल कंपनीचा साठा जप्त केल्याचं समोर येतंय। बालकांच्या मृत्यूच्या घटनेनंतर ही कारवाई झालेली आहे। तर मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये खोकल्याच्या औषधामुळे 19 बालकं दगावल्याच्या घटना घडल्या होत्या आणि या घटनेनंतर महाराष्ट्र राज्याचे अन्न आणि औषध प्रशासन सतर्क झाले। आता याच पार्श्वभूमीवर FDAनं पुण्यामध्ये कारवाई केली आहे। रेडिनेक्स फार्मास्युटिकल प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या खोकल्यावरच्या औषधांचा साठा जप्त केलाय। राज्यातल्या खोकल्यावरच्या औषधांची निर्मिती करणाऱ्या कंपन्यांची कसून तपासणी सुद्धा केली जाणार आहे आणि त्याचबरोबर मेडिकल स्टोअर्स आणि सरकारी रुग्णालयांमधून खोकल्याच्या औषधांचे नमुने सुद्धा तपासणीसाठी गोळा केले जात आहेत। उपाय म्हणून राज्यातील सर्व औषध निरीक्षकांना सरकारी दवाखाने असतील, सेमी गव्हर्नमेंटचे काही दवाखाने असतील किंवा ड्रग स्टोअर असतील, तिथून सुद्धा नमुने घेण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत। त्याचप्रमाणे आमच्या इन्स्पेक्टोरेट स्टाफला आम्ही मार्केटमधनं सुद्धा काही खोकल्याच्या औषधाचे नमुने या अनुषंगे घ्यायला सांगितलेले आहेत व ते लवकरच येत्या 3-4 दिवसात घेण्यात येतील। आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट। प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या।